नमस्कार, मी सकाळमध्ये आपलं स्वागत. मी अशोक निंबाळकर. नगर शहराचं ग्रामदैवत असलेल्या विशाल गणेश मंदिरात आपण आलेलो आहोत आणि नावाप्रमाणेच विशाल असलेल्या गणेशाचं महाराष्ट्रात ख्याती आहे. गणेश उत्सवात तसेच प्रत्येक चतुर्थीला राज्यभरातून इथं भाविक येत असतात आणि या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे विशाल अशी मूर्ती आहे आणि वेगळ्या धाटणीची ही मूर्ती आहे. डोक्यावर पेशवेकालीन पगडी असलेली आणि भेंडीवर फणाधारी नाग असलेली ही मूर्ती आहे. आणि ह्या शहराचं वैशिष्ट्य असं की कुठलाही काना मात्रा किंवा उकार नसलेलं हे शहर आहे. तसंच गणपती ही सुद्धा इथलं वैशिष्ट्यपूर्ण आहे. तर जी पूजा चालते ती सवाद्य असते आणि नागपंथीयाच्याप्रमाणे इथली पूजा चालते आणि हे एक वैशिष्ट्य आहे. आणि अशी एक आख्यायिका आहे की एका नागपंथीयांनी या गणेशाची स्थापना केलेली आहे असं आख्यायिका प्रत्येक नगरकरांना ही माहिती आहे. त्यामुळे इथली आरती ही त्या नागपंथीयांच्याप्रमाणे केली जाते आणि प्रत्येक कुंभमेळ्याला जाताना नागपंथीय साधू या मंदिरात मुक्कामाला असतात आणि इथल्या ज्यांनी स्थापना केली त्यांचं दर्शन घेतात किंवा इथं थांबतात ते आणि त्यानंतरच मार्गस्थ होतात. अशी या मंदिराची ख्याती आहे. औरंगजेब बादशाहही या मंदिराचा भक्त होता असं काही इतिहासकार सांगतात किंवा प्रभू रामचंद्रानेही या मंदिरात येऊन पूजा केल्याचं काही धार्मिक लोकांचं म्हणणं आहे. आणि दुसरं, गेल्या 3 पिढ्यांपासून इथं आगरकर कुटुंबियांकडे या मंदिराचा मान आहे ट्रस्टचा. आणि नगर शहरात जो गणेशोत्सव असतो त्यात सगळ्यात अगोदरचा मान ह्या विशाल गणपतीला आहे. आणि प्रत्येक गणेशोत्सवात वेगवेगळे धार्मिक कार्यक्रम केले जातात. परंतु यावर्षी कोरोनाचा काळ असल्यामुळे त्यांनी सर्व कार्यक्रम रद्द केलेले आहेत. कालच त्यांची मीटिंगमध्ये हा निर्णय झालेला आहे. आणि विशेष म्हणजे या गणपतीचा गणेश पुराणातही उल्लेख असल्याचं काही इतिहासकार सांगतात. जी ज्या सत्पुरुषांनी स्थापना केली त्या नागपंथीय साधूंची हे संजीवन समाधी आहे. तुम्ही पाहू शकता त्यावर सध्या महादेवाची पिंड ठेवलेली आहे आणि समोर नंदी आहे. प्रत्येक कुंभमेळ्याला जाताना नागपंथीय इथं येतात आणि नतमस्तक होत असतात. त्याच्यावर कायम जलाभिषेक चाललेला आहे. असं हे पुन्हा दुसरं एक वैशिष्ट्य आहे विशाल गणपतीचं. गणेश मंदिराचे आद्य पुजारी गेंडानाथ महाराज यांचे शिष्य हे आहेत संगमनाथ महाराज. यांच्याकडे सध्या पूजेचा मान आहे आणि हेच गणेशाची सेवा करतात. या विशाल गणपतीचं वैशिष्ट्य असं की सगळं शहर भक्त आहे आणि विविध धर्माचे किंवा जाती धर्माचे लोक या गणेशाला मानतात. आणि प्रत्येक निवडणुकीत प्रचाराचा नारळ याच मंदिरातून फुटला जातो आणि प्रत्येक घरातील धर्मकार्य असेल किंवा कुठलं लग्न मुंज असेल पहिली पत्रिका श्री विशाल गणपतीला अर्पण केली जाते. हे एक वैशिष्ट्य निश्चितपणे सांगतो.